स्वागत करीत आहे सुस्वागतम। सुरुवात होते, शुभारंभ होतो, प्रारंभ होतोय। ईशान तुसुंदेची शान, ईशान गोलंदाजी मार्कवर आणि राईट एंड राउंड विकेट मारा करेल। समोर आहे सलामीचा फलंदाज निखिल सारंग, वन ऑफ द फाइनेस्ट प्लेयर ऑफ अंडरआर्म क्रिकेट। नॉन स्ट्राइक एंडला आहे फलंदाज दर्पण। Right arm round the wicket, Ishan to the Nikhil Sarang. Pehla ball, wow, what a start, what a start. तो माइक दे मुझे। हेलो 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 चेक, थोड़ा आवाज करा माइकचा। हाँ धन्यवाद डीजे। सुरुवात झाली। ईशान तुसुंदेची शान का म्हटलं जातंय या प्लेयरला। आताच आम्ही डिस्कस करत होतो की मॅन ऑफ द सिरीज साठी इथे स्मार्ट टीव्ही आहे आणि मॅन ऑफ द सिरीज साठी वेगवेगळ्या प्राइजेस आपल्या घरामध्ये आणून ठेवणारा हा तुसुंद्याचा किंग ईशान अडिरेकर आपला दमखम दाखवतोय। निखिलला परतावं लागतंय मैदानावरून पॅव्हेलियन मध्ये। पहिला धक्का 0 for 1 सुरुवात केली आहे ईशानने। नवीन फलंदाज मैदानावरती, ओ हो डायरेक्टली स्ट्रेट टू द स्टंप। हे यष्ट्यांचा वेध घेणारी गोलंदाजी आहे। एक डिक्लेरेशनच्या स्वरूपात, बायच्या स्वरूपात धावसंख्या 1 ने खातं खोललं जात आहे, प्रारंभ केला जातोय, परंतु एक विकेट मात्र गमावली आहे निखिलच्या स्वरूपात। राधे श्यामला राधे आणि श्याम यांचा संगम करावा लागेल, धावांचा संगम उभा करावा लागेल। एक धाव खातं खोलतोय एका धावेने आकाश। वैयक्तिक संघाचं खातं स्वतःचं खातं खोलून संघाची धावसंख्या 2 वरती। ओहो नेक्स्ट डिलिव्हरी, यावेळेला मात्र फिंगर रोल लावून केले ईशानने। काय ऍक्शन आहे ईशानची, ही शूट पद्धतीची गोलंदाजी ईशान तर्फे कशा पद्धतीने अँगल क्रिएट करतो बघा तो, बघा यावेळेला मात्र व्हेरिएशन आहे। लाईन डिसिप्लिन कंट्रोल यासाठी मात्र वैविध्यपणा लागतो आणि तो आहे ईशान। म्हणूनच आज रत्नागिरी डिस्ट्रिक्ट मध्ये टॉप मोस्ट सर्वांचा आवडता खेळाडू जर कोण, माय फेवरेट प्लेयर